1.5 Nujo's Project. This lesson is from your 6th standard English textbook. नमस्कार मित्रांनो, इयत्ता 6वी इंग्लिशचे पुस्तकातील 1.5 न्यूजो, तो हा जो तुमचा परग्रह होऊन आलेला मित्र आहे ना, तर ह्याचा जो लेसन आहे त्याचा जो प्रोजेक्ट दिलेला आहे त्या प्रोजेक्टवर आधारित आपण लेसन ते शिकलो. त्याचं ट्रान्सलेशन तुम्ही बघितलं असेल. आता आपण बघतो त्याचे क्वेश्चन आन्सर काय आहेत ते. बरं, जर तुम्ही नवीन असाल चॅनलला, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे तुमच्या इयत्तेचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर सर्वात प्रथम येतील. माझं नाव आहे सपना टीचर, मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे येथे राहते. सो फर्स्ट क्वेश्चन आहे, हियर आर सम फिगर्स फ्रॉम नोजोज प्रोजेक्ट, बट सॅडली ही हॅज मेड सम मिस्टेक्स इन ड्रॉइंग अँड लेबलिंग देम, हेल्प हिम करेक्ट हिज मिस्टेक्स. याचा अर्थ काय की इथे काही आकृत्या आहेत आणि नुजो हा जो परग्रहावरचा परग्रहवासी आहे त्याने जे प्रोजेक्टमध्ये काही चुका केल्या त्या चुका आपल्याला दुरुस्त करायच्या. सगळ्यात पहिलं चित्र कशाचं आहे, हत्तीचं आहे, तुम्हाला दिसतंय. त्यांनी सोंडेला काय म्हटलं, टेल म्हटलं आहे, पण आपल्याला इंग्लिशमध्ये उत्तर लिहायचे. सो एलिफंट ब्लू कार्ड, फोर लेग करेक्ट आहे, हिंड लेग तो पण करेक्ट लिहिलं आहे, पण टेलला तो काय म्हटलं आहे, इनकरेक्ट आहे, कारण इट शुड बी लेबल ट्रंक, ट्रंक म्हणून ते लेबल केलं पाहिजे होतं. सेकंड जे पिक्चर आहे ते काऊचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला मी चित्र दाखवते. सो काऊचं पिक्चर आहे, ह्याच्यामध्ये त्यांनी जे पॉज आहेत त्याचे, टस्क, बॅक असं लेबल केलं आहे, तर आपण योग्य काय ते बघूयात. तर टस्क इनकरेक्ट आहे, कारण इट शुड बी लेबल्ड हॉर्न, त्याचे सुळे नाही आहेत, त्याची शिंग आहेत, ती शिंगांना हॉर्न म्हणतात इंग्लिशमध्ये. बॅक त्याची करेक्ट आहे, पॉज इनकरेक्ट आहे, कारण इट शुड बी लेबल्ड हूज, कारण गाईच्या जे खुरं असतात त्याला हूज म्हणतात, पॉज म्हणत नाही, मांजरीच्या पावलांना पॉज म्हणतात. बर्ड जो आपण पाहिला तर इथे येलो कार्ड आहे बघा, इथे बर्ड आहे, तर बर्डला शिंग दाखवले त्याने अँटिना. सो बर्ड अँटिना इनकरेक्ट आहे, कारण इट शुड बी लेबल्ड फेदर्स, काय पाहिजे, फेदर्स. बीक काय करेक्ट आहे, क्लॉज करेक्ट आहे, टेल करेक्ट आहे. फिश पिंक कार्डवर आहे, आय करेक्ट आहे, इयर इनकरेक्ट आहे, कारण फिश डू नॉट हॅव विजिबल इयर्स, कारण माशांना दिसणारे कान नसतात. दिस शुड बी रिमूव्ड ऑर लेबल्ड ॲज गिल, त्याला गिल म्हटलं पाहिजे होतं. विंग इनकरेक्ट आहे, इट शुड बी लेबल्ड फिन. तर सेकंड क्वेश्चन आहे, नुजो इज रिवाइजिंग हिज प्रोजेक्ट ऑन बॉडी पार्ट्स, तो रिवाइज करतोय बॉडी पार्ट्सवरचा प्रोजेक्ट युझिंग क्वेश्चन आन्सर पद्धतीनं. रीड द फॉलोइंग अँड ॲड मोर क्वेश्चन्स अँड आन्सर्स ऑन द सेम टॉपिक. ओके, म्हणजे बघा, एमध्ये काय लिहिलंय, डू बर्ड्स हॅव विंग्स, पक्ष्यांना पंख आहेत का, येस दे डू. डज अ लायन हॅव अ ट्रंक, आपण ए कॉलममधलं बघतोय की सिंहांना सोंड असते का, नो इट डझंट. डू एलिफंट्स हॅव इयर्स, हत्तींना कान असतो का, येस बिग इयर्स, खूप मोठे असतात. डज अ बफेलो हॅव टस्क, म्हशींना सुळे असतात का, नो इट डझंट हॅव टस्क बट इट हॅज हॉर्न्स, त्यांना शिंग असतात. डज अ फिश हॅव इयर्स, नो इट डझंट, माशांना काय नसतात, कान नसतात. आता आपण इथे त्या प्रकारचे क्वेश्चन बघतोय, डू फ्रॉग्स हॅव लेग्स, येस दे डू, त्यांच्याकडे असतात. डू डॉल्फिन्स हॅव विंग्स, डॉल्फिन्सना पंख असतात का, नो दे डोंट, त्यांच्याकडे नाही. डू जिराफ्स हॅव लॉंग नेक्स, येस दे डू, जिराफांना लांब मान असते का. डज अ स्नेक हॅव लेग्स, सापांना पाय असतात का, नो इट डझंट. डू पेंग्विन्स हॅव फेदर्स, पेंग्विन्सना पिसं असतात का, येस दे डू, पंख असतात का. डू क्रोकोडाईल्स हॅव स्केल्स, येस दे डू, त्यांना खवले असतात का, तो हो असतात, फेदर्स म्हणजे पंख. आता आपण बी कॉलम बघतोय, काय प्रकारचं त्यांनी दिलं आहे तसे आपला प्रश्न तयार करायचे. कॅन अ बुल मूव इट्स हेड, येस इट कॅन, म्हणजे बैल मान हलवू शकतो का, तो हो. कॅन अ बुल मूव इट्स हॉर्न, तर तो त्याचे शिंग हलवू शकतो का बैल, नो इट कॅन्ट, तो नाही करू शकत. कॅन अ बुल स्टँड ऑन इट्स हिंड लेग, तो त्याच्या हिंड लेगजवर उभा राहू शकतो का, आय डोंट नो, ते मला माहीत नाही. आपण कधी असं घोड्यासारखं त्याला दोन पावलं पाहिलं आहे का, तर नाही पाहिलं आहे कधी बैलांना. कॅन लायन्स फ्लाय, सिंह उडू शकतात का, नो दे डो दे कांट. कॅन अक्षय राईट विथ हिज राईट हँड, येस ही कॅन, मी तो उजव्या हाताने लिहित होता का, तो हो. कॅन अक्षय राईट विथ हिज लेफ्ट हँड, तो त्याच्या डाव्या हाताने लिहायचं का, नो ही कांट. तर अशा प्रकारचे प्रश्न तयार करूयात आपण. कॅन बर्ड स्विम, पक्षी पोहतात का, सम कॅन लाईक पेंग्विन्स. कॅन अ डॉग बार्क, कुत्रे भुंकतात का, येस इट कॅन. कॅन अ कॅट फ्लाय, मांजर उठते का, नो इट कांट. कॅन अ चिता रन फास्ट, चित्ता पळतो का जोरात, येस इट कॅन.
कॅन अ हॉर्स क्लाइंब ट्रीज, घोडा झाडावर चढतो का? नो इट कांट. कॅन अक्षय जम्प हाय, अक्षय जोरात उडी मारतो का? आय डोंट नो. आता इथे पिक्चर्स दिलेले आहेत, प्लांट पिक्चर आहे, त्याचे नावं आहेत. लुक ॲट द पिक्चर अँड डिस्क्राईब द पार्ट्स ऑफ द प्लांट विथ द हेल्प ऑफ द लेबल्स. हे लेबलचा उपयोग करून आपल्याला प्लांटचं डिस्क्रिप्शन करायचं आहे. कसं करायचं बघा, पहिल्या चित्राचं फ्लॉवर द पार्ट ऑफ द प्रोड्युसेस सीड्स हा बड अ स्मॉल ग्रोथ दॅट कॅन बिकम अ फ्लॉवर ऑर लीफ. फ्रूट द मॅच्युअर ओवरी कंटेनिंग सीड्स ऑफन एडिबल. लीव्स ग्रीन पार्ट्स दॅट फॉर्म फोटोसिंथेसिस. स्टेम सपोर्ट्स द प्लांट अँड ट्रान्सपोर्ट्स न्यूट्रियंट्स. रूट्स ॲब्सॉर्ब वॉटर अँड न्यूट्रियंट्स अँकर द प्लांट. दुसरा जो आहे टोमॅटोचा क्रॉस सेक्शन ऑफ द फ्रूट. फ्लेश द सॉफ्ट एडिबल पार्ट. सीड्स द पार्ट्स दॅट कॅन ग्रो इन टू न्यू प्लांट्स. लर्निंग अबाउट लँग्वेज म्हणजे आपल्या आपण म्हणजे म्हणतो ना इंग्लिश ग्रामर, भाषेविषयी आपण शिकतो इथे. तर वाक्यांचे प्रकार आहे, टाईप ऑफ सेंटेन्स. पहिलं आहे स्टेटमेंट, म्हणजे त्याच्यामध्ये पूर्णविराम वाक्याच्या शेवटी असतो. दिस इज अ फ्रेंडली डॉग. क्वेश्चन आणि सुरुवात त्याची कॅपिटल लेटरने होते. क्वेश्चन्स म्हणजे प्रश्नार्थक वाक्य ज्याची सुरुवात पण कॅपिटल लेटरने होते पण त्याला प्रश्नार्थक चिन्ह शेवटी असतं. सो व्हॉट्स द टाईम, वेळ काय झाली आहे. आर यू रेडी, तू तयार आहेस का. कमांड्स ऑर ऑर्डर्स म्हणजे आज्ञार्थी वाक्य, जे आज्ञा असतात त्याच्यामध्ये. कम हियर म्हणजे इकडे. एक एक्सक्लेमेशन म्हणजे उद्गारार्थी वाक्य. जे हाऊ नाईस, ज्याला एक्सक्लेमेटरी मार्क असतो शेवटी. तर अशी वाक्यात आपल्याला काय म्हटलं त्यांनी, नुजूच्या स्टोरीमधनं वाक्य शोधायची आहे. तर तिथं स्टेटमेंटची तीन वाक्य भेटली. स्पेसशिप सेटल इन फ्रंट ऑफ द अक्षय हाऊस. आय एम नुजो फ्रॉम द प्लॅनेट मार्स. दिस इज माय एल्बो जॉईंट. क्वेश्चनची वाक्य आहेत, आर यू रिअल. कॅन यू ऑल्सो टेल मी अबाउट अदर लिव्हिंग थिंग्स ऑन अर्थ. कमांड अँड ऑर्डर आहे, लुक ॲट मी. आणि एक्सक्लेमेशनचं भेटलं नाही. तुम्हाला भेटलं असेल तुम्ही मला कमेंट करून सांगा. क्वेश्चन फोर आहे, रीड वॉट तारा अँड फ्रेंड्स हर ते काय म्हणतात. हर सेईंग इथे बिट्टू काय म्हण, बिट्टू ही काय म्हणती आहे. बिट्टू कम ऑन अप, इट्स अ फन सिटिंग ऑन द ब्रांच. तर हा काय म्हणतो आहे बिट्टू. ट्रीज गिव अ शेड, झाड आपल्याला सावले येतात. तर इथे आय लव टू स्क्रॅच द बार्क, मला झाडावरती म्याव काय म्हणती आहे, झाडावरती असं खरडायला आवडतं, नख मारायला. आणि तारा काय म्हणते, इट्स सो कूल अँड शेडी अंडर द ट्री. इथे दिस ट्री ट्रंक इज ह्यूज. टोटो काय म्हणतो आहे, आय फाउंड अँड अर्थ वर्म अँड अ कॅटरपिलर. सो हे सगळे डायलॉग आहे त्यांचे. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 5 आहे, द फॉलोइंग वर्ड्स इन अल्फाबेटिकल ऑर्डर. तुम्हाला एक्झाममध्ये असे प्रश्न येतात की तुम्ही ए बी सी डीच्या क्रमानुसार शब्दांना इथे लिहायचं आहे, तर आपण याचं उत्तर लिहूया. एल्बो आयब्रो आयलॅश आयलीड फोरहेड. पहिल्याचं चिक चेस्ट चिन वेस्ट आणि रिस्ट. अँकल आर्म फेस हँड हील आणि नी. बॅक स्टमक टेल ट्रंक टस्क. फ्रंट हिंड हूप हॉर्न जॉ. मेन नोज पॉ आणि विस्कर्स. क्वेश्चन 6 आहे, ड्रॉ अ पिक्चर ऑफ एनी बर्ड ऑर ॲनिमल ऑफ युअर चॉईस. लेबल इट. फाइंड वन मोर वर्ड टू डिस्क्राईब ईच बॉडी पार्ट्स युअर लेबल. लॉंग विस्कर्स व्हाईट फेदर्स अशा प्रकारे आपल्याला एक शब्द ॲड करायचा आहे. नाव डिस्क्राईब युअर बर्ड ऑर ॲनिमल 3-5 सेंटेन्सेस. तर इथे माऊचं चित्र दिलं आहे आपण. तुम्हाला आवडते का माऊ? तर फ्लप तिथे आपण बघा नावं लिहिले, फ्लपी हेड, विस्कर्स, लॉंग विस्कर्स, सॉन्ट हॉईज नॉईज, स्मार्ट बॉडी, स्मार्ट लेग्स, शॉर्ट लेग्स, पॅडेड पॉज. अशा प्रकारे तुम्हाला इथे लेबल करायचं आहे. सो फ्लपी हेड, लॉंग विस्कर्स, पॉइंटेड इयर्स, ब्राईट आईज, पिंक नोज, स्मॉल माउथ, सॉफ्ट बॉडी, लॉंग टेल, शॉर्ट लेग्स, पॅडेड पॉज. डिस्क्रिप्शन लिहायचं आहे, दिस कॅट हॅज अ फ्लपी हेड विथ लॉंग विस्कर्स अँड पॉइंटेड इयर्स. इट ब्राईट आईज अँड पिंक नॉईज नोज ॲड टू इट्स क्यूट अपिअरन्स. द कॅट हॅज अ सॉफ्ट बॉडी, अ लॉंग टेल, शॉर्ट लेग्स अँड पॅडेड पॉज, मेकिंग इट बोथ ॲडोरेबल अँड अजाय. सो या प्रकारे आपण छान डिस्क्रिप्शन लिहिलं. व्हिडिओ आवडला का तुम्हाला? सगळे एकूण एक प्रश्नाचं उत्तर लिहिलं. व्हिडिओ आवडलंस नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.